सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। वैभववाडी तालुक्यात पहिल्यांदाच जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचा थरार साऱ्यांना अनुभवता आला। याला निमित्त ठरलं वैभववाडी महोत्सवाचं। नगरसेवक डॉक्टर राजेंद्र पाताडे यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा राबवण्यात आली। या स्पर्धेला जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं संघ सहभागी झाले होते। मालवण येथील जय गणेश संघ या स्पर्धेत विजेता तर SM सिंधू कुडाळ उपविजेता संघ ठरला। कबड्डी स्पर्धेचा हा थरार पाहण्यासाठी क्रीडाप्रेमींनी मोठी गर्दी केली होती। सन्माननीय व्यक्ती उपस्थित आहेत। सन्माननीय नासरी भाई काजी, तालुकाचे भाजपा, दिलीपजी रावराणे संचालक। SM सिंधू स्पोर्ट्स कुडाळ वर्सेस यंगस्टर कणकवली संघ व्यवस्थापक तिसरा आणि अंतिम पुकार। आपण त्वरित मैदानात बघायचं असं गुणफलक। शेवटच्या 2 मिनिटाचा खेळ बाकी आहे। 30 आणि 27 संघ व्यवस्थापक कर्णधार आपल्याला तिसरा आणि अंतिम कौतुक करावं तेवढं कमीच असेल। दोन्ही संघाकडून तेवढाच ताकदीचा, तेवढाच तुल्यबळ आपल्याला सामना सामन्याला सुरुवात होते। पहिली चढाई ही 1 नंबरची खेळाडू काय मध्ये या खेळाडूचा गौरव झालाय। रिद्धी हड दरवाजे मात्र नक्कीच उघडते। यावेळेस काय होतंय, रायडर सेल्फ आउट होतोय। गुणसंख्या झाली आहे 26। यावेळेस देखील काय खेळ मानावा लागेल। खूपच चांगली रेड मानावी लागेल। यानंतर होणारा सामना SM स्पोर्ट्स सिंधू कुडाळ। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नामांकित असणारे संघ आमने सामने अतिशय अतितटीची या ठिकाणी लढत आपल्याला या ठिकाणी कबड्डीचा थरार पाहायला मिळतोय। वैभववाडी महोत्सवानिमित्त जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या दरम्यान अंतिम सामना या ठिकाणी चुरशीचा पाहायला मिळतोय तो या पटांगणावरती। पुन्हा एकदा मालवण संघाकडून हा चढाईपट्टू 18 नंबर रशीप्रदान केला। चढाईपट्टू उजव्या कोपऱ्यात मारा करतोय। 2-1-2-2 च्या संचामध्ये बॅक किकचा प्रयत्न मात्र असफल ठरतोय तो हा। या ठिकाणी सेफ चढाई जाते ती मालवण संघाची। कुडाळ संघाकडून हा पुन्हा एकदा 3 नंबर रशीप्रदान केला। चढाईपट्टू या ठिकाणी चढाईसाठी सज्ज। मिडलला चढाई टाकण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी बॅक किक आणि या ठिकाणी जेर बंद करतोय तो हा मालवणचा संघ। अतिशय सुंदर अशी सांघिक कामगिरी पाहायला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।